नमस्कार, मी गीता रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण डाळीचे पीठ आणि रवा यापासून ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत। चला तर आपण त्याचे साहित्य आणि कृती पाहूया। चला तर मग आपण ढोकळ्याचे साहित्य पाहूया। 1 वाटी रवा, 1 वाटी डाळीचे पीठ, सायट्रिक ॲसिड, साखर, मीठ, सोडा, फोडणीसाठी साहित्य तेल, जिरे, मोहरी, हिरव्या 2 मिरच्या, सजावटीसाठी कोथिंबीर, पीठ भिजवण्यासाठी पाणी आणि पिवळा कलर। तर एक भांड घ्यायचं, त्यामध्ये डाळीचं पीठ, रवा, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ। हे साहित्य घालून पीठ भिजवायचं। ढोकळा करताना शक्यतो बारीक रवा वापरायचा। बारीक रवा जर अवेलेबल नसेल तर मोठा रवा घ्यायचा। मोठा रवा घेतला तर 10 मिनिटं पीठ भिजवून ठेवायचं। तर अशा प्रकारे आपले पीठ झालेलं पाहिजे। ढोकळा करण्यास सुरू करायच्या आधी एक पाटी घ्यायची, त्यामध्ये पाणी आणि त्याच्यात अडंगी अशी ठेवायची। आणि गॅसवर उकळायला ठेवायचं। त्यावर झाकण ठेवून द्यायचं। तर आपण आता हे पीठ 10-15 मिनिटं भिजवून ठेवलेलं होतं, ते अशा प्रकारे झालंय। जरा हे घट्ट आहे, थोडंसं पाणी घालायचं। याच्यामध्ये येलो फूड कलर घालायचा, 1-2 थेंब। आणि चांगलं हलवायचं। कलर तुमच्या आवडीनुसार घाला, नाही घातला तरी चालतंय। तर आपण मगाशी पीठ भिजवताना सोडा घातला नव्हता, ज्यावेळी तुम्ही करणार त्यावेळी सोडा घालायचा। अर्ध्या चमच्याला कमी जरा सोडा घालायचा आणि चांगलं हे फेटायचं। एक 2-3 मिनिटं चांगलं फेटायचं। तर असं एक हाटी घ्यायची, असं एक ताट घेऊन आपण त्याला तेल लावायचं। आणि त्यामध्ये हे पीठ ओतून द्यायचं।
थोडंसं तरी टॅप करायचं. तर आपण हे आपटायचं कशासाठी, तर यात एअर बबल्स असतात, ते निघून जातात आणि ढोकळा आपला एकदम स्पॉन्जी होतो. आपण जे पाणी उकळायला ठेवलंय त्याच्यामध्ये हे ताट ठेवून द्यायचं. झाकण ठेवून द्यायचं. तर आपण हे 10 मिनिटं हे ताट असं ठेवून द्यायचं. 10 मिनिटानंतर ही ताट उघडून बघायचं. तर आपला हा ढोकळा ठेवून 10 मिनिटं झालेले आहेत. तर आपण ढोकळा झाला का ते पाहूया. तर आपण एक चाकू घालून बघायचं. तर याला डसलेला नाही आहे, तर आपला ढोकळा झालाय. तर आपण हा ताट काढून ठेवलेला आहे. हा तोपर्यंत गार होतो. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. अंदाजे 3 चमचे ह्यात तेल घ्यायचं. तेल कडतंय आपलं, अजून तेल कडलेलं नाहीये. तेल कडलेलं आहे. गॅस बंद करायचा. अर्धी चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि हे मिरच्या. तर त्याचा आपण ढोकळा कापून घेऊया. फोडणी तयार आहे. ही ढोकळ्यावर अशी टाकायची. तर आता आपली फोडणी ओतून झालेली आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर भुरभुरायची सजावटीसाठी. अशा प्रकारे आपला हा ढोकळा करून तयार आहे. माझी ही डिश तुम्हाला आवडली असेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा.